नमस्कार. शालेय संस्कार या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. इयत्ता 9वी गणित भाग 2चा हा व्हिडिओ सेमी इंग्रजी व मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे. इयत्ता 9वी गणित भाग 2 प्रकरण 3 त्रिकोण ट्रायंगल्स या प्रकरणातील आपण महत्त्वाचे काही गुणधर्म अभ्यासणार आहोत. यामध्ये सुरुवातीला समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय म्हणजेच आयसोस्केलस ट्रायंगल थेरम, त्यानंतर समद्विभुज त्रिकोणाच्या प्रमेयाचा व्यत्यास म्हणजेच कॉन्व्हर्स ऑफ आयसोस्केलस ट्रायंगल थेरम, तसेच 30-60-90 त्रिकोणाचे प्रमेय म्हणजे थेरम ऑफ 30-60-90 ट्रायंगल आणि 45-45-90 त्रिकोणाचे प्रमेय म्हणजेच थेरम ऑफ 45°-45°-90° ट्रायंगल आणि त्यानंतर आपण काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेल्या मध्यगेचा एक महत्त्वाचा गुणधर्म अभ्यासणार आहोत. हे सर्व गुणधर्म इयत्ता 10वीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असून आपल्याला पुढील जो सराव संच आहे त्यामध्ये या गुणधर्मांचा वापर करून बरीच उदाहरणे आपल्याला सोडवायची आहेत. आता आपण समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय सिद्ध करूया. प्रमेयाचं विधान असं दिलेलं आहे: जर त्रिकोणाच्या दोन बाजू एकरूप असतील तर त्या बाजूंसमोरील कोन एकरूप असतात. आता या प्रमेयातलं जरचं जे विधान आहे ते आपण पक्ष म्हणून घेत असतो आणि तरचं जे विधान आहे ते आपल्याला सिद्ध करायचं आहे, म्हणजे ते आपलं साध्य असतं. मग यानुसार सुरुवातीला आपण इथे एक त्रिकोण एबीसीची आकृती काढली. या त्रिकोण एबीसी मध्ये दोन बाजू आपल्याला एकरूप घ्यायच्या आहेत, कारण जरचं विधानामध्ये दिलंय त्रिकोणाच्या दोन बाजू एकरूप असतील म्हणजेच एबी आणि एसी या दोन बाजू एकरूप घेतल्या, यांना सारख्या खुणा केलेल्या आहेत. मग आकृती प्रथम काढली त्रिकोण एबीसीची. यामध्ये एबी आणि एसी या दोन बाजू समान मापाच्या घेतल्यात, समान लांबीच्या आहेत म्हणजेच एकरूप आहेत, त्यांना सारख्या खुणा केल्यात. तेच आपण पक्षमध्ये लिहिलंय. त्रिकोण एबीसी मध्ये बाजू एबी एकरूप बाजू एसी आणि सिद्ध करायचंय तरचं विधान. तर त्या बाजूंसमोरील कोन एकरूप असतात. मग एबीच्या समोरचा कोन आहे सी म्हणजेच कोन एसीबी आणि एसी या बाजू समोरचा कोन आहे एबीसी, म्हणजेच हा कोन बी आणि कोन सी एकरूप आहे आपल्याला दाखवायचं आहे. मग हेच कोन आपण इथे 3 अक्षराने लिहिलेत. कोन बी म्हणजेच लिहिलंय कोन एबीसी एकरूप कोन एसीबी, म्हणजे या बाजूंसमोरचे हे दोन कोन एकरूप आहेत हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. मग यासाठी आपण इथे एक रचना केली आहे की या त्रिकोण एबीसी मध्ये कोन बीएसी जो आहे हा ए जवळ झालेला कोन, याचा दुभाजक काढलेला आहे हा एडी. हा दुभाजक बाजू बीसी ला बिंदू डी मध्ये छेदतोय, याला डी नाव दिलंय. मग ती रचना इथे लिहिली आहे. त्रिकोण एबीसी मध्ये कोन बीएसीचा दुभाजक काढायचा आहे आणि तो बीसी ला जिथे छेदतो त्याला डी हे नाव दिलंय. ही आपण रचना केलेली आहे. मग सिद्ध करूया की हे दोन कोन कसे एकरूप होतात. मग आता या रचना केल्यामुळे म्हणजेच हा एडी दुभाजक काढल्यामुळे इथे दोन त्रिकोण तयार झालेले आहेत. या त्रिकोण एबीसी मध्ये त्रिकोण एबीडी हा एक त्रिकोण आहे डावीकडे आणि उजवीकडे एक त्रिकोण आहे एसीडी. मग आपल्याला हे दोन त्रिकोण एकरूप दाखवायचे आहेत. एकरूपतेच्या कोणत्या कसोटीनुसार हे एकरूप होतात ते आपण पाहूया. इथे या दोन्ही त्रिकोणांमध्ये एबी बाजू आणि एसी बाजू तर एकरूप आहेच आहे, कारण दिलेलंच आहे पक्षामध्ये एबी आणि एसी एकरूप आहेत, म्हणजे या दोन्ही त्रिकोणांची एक बाजू एकरूप झाली. त्यानंतर हा जो कोन आहे कोन बीएडी आणि हा कोन आहे सीएडी, हे दोन्ही कोन एकरूप आहेत, कारण आत्ताच आपण रचना केली आहे की हा जो एडी आहे किरण तो कोन बीएसीचा दुभाजक आहे. दुभाजक हा त्या कोनाचे दोन समान मापाचे कोन तयार करतो, त्यामुळे कोन बीएडी आणि कोन सीएडी हे दोन्ही कोन एकरूप आहेत. म्हणजेच हा कोन एकरूप झाला, ही बाजू तर दोघांमध्ये एकरूप झाली एबी आणि एसी, आणि बाजू एडी जी आहे ती या दोन्ही त्रिकोणांची सामायिक बाजू आहे. म्हणजेच बाजू कोन बाजू, इकडे पण बाजू कोन बाजू, या कसोटीनुसार बाकोबा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप होतील, म्हणजेच तंतोतंत जुळतील. मग तीच सिद्धता आपण सुरुवातीला लिहिणार आहोत. हे दोन त्रिकोण बाकोबानुसार एकरूप आहेत हे आपण सिद्ध करूया. म्हणजेच सिद्धता इथे लिहिली आहे
त्रिकोण एबीडी व त्रिकोण एसीडी. नावं लिहिताना एकाच एक संगतीनुसार लिहिली आहेत. त्रिकोण एबीडी असं जर नाव घेतलं तर याचं नाव त्रिकोण एसीडी असं लिहावं लागेल एकाच एक संगतीनुसार. मग या दोन त्रिकोणामध्ये रेख एबी एकरूप रेख एसी हे दिलेलंच आहे पक्ष. त्यानंतर कोण बीएडी एकरूप कोण सीएडी ही रचना आहे, कारण रचनेमध्ये लिहिलंय. कोण बीएसीचा हा दुभाजक आहे, दुभाजकामुळे हे दोन समान मापाचे कोण तयार झालेले आहेत म्हणून त्याला आधार दिला रचना. आणि रेख एडी एकरूप रेख एडी, कारण रेख एडी ही दोन्ही त्रिकोणांची सामायिक बाजू आहे म्हणून आधार दिलेला आहे सामायिक बाजू. म्हणजेच हे जे वर दोन त्रिकोणांची नावं लिहिली आहेत त्रिकोण एबीडी एकरूप त्रिकोण एसीडी, आधार त्याला द्यायचा आहे बाजू कोण बाजू, म्हणजेच बा को बा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप आहेत म्हणून इथे आधार दिला बा को बा कसोटी. आणि आता याचे उरलेले जे घटक आहेत ते एकरूप असणार आहेत. म्हणजेच कोण एबीडी म्हणजे हा कोण या कोणाशी एकरूप आहे कोण एसीडीशी, मग तेच इथे लिहिलंय कोण एबीडी एकरूप कोण एसीडी. याला आधार दिला एकरूप त्रिकोणांचे संगत कोण आहेत हे, कारण आता सिद्ध केलंय दोन त्रिकोण एकरूप आहेत म्हणजेच त्यांचे हे एकरूप त्रिकोणांचे हे संगत कोण आहेत. मग हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं की बी जवळचा आणि सी जवळचा कोण एकरूप आहे म्हणजेच कोण एबीडी म्हणजेच आपण लिहू शकतो कोण एबीसी, आणि कोण एसीडी च्या ऐवजीच लिहू शकतो आपण कोण एसीबी. म्हणजेच एबीडी म्हणजेच कोण एबीसी आणि एसीडी म्हणजेच कोण एसीबी आहे, कारण बी डी आणि सी हे तीनही बिंदू एकाच रेषेवर आहेत म्हणजेच बी डॅश डी डॅश सी अशी दरम्यानता आहे. त्यामुळे आपण ए बी डी च्या ऐवजीच ए बी सी लिहू शकतो, कारण ए बी डी आणि ए बी सी एकाच कोणाची नावं फक्त भिन्न आहेत. तसंच इथे कोण एसीडी च्या ऐवजी आपण कोण एसीबी लिहू शकतो. त्यामुळे हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं की कोण एबीसी एकरूप कोण एसीबी आहे, तेच आपण इथे सिद्ध केलं. हे आहे समद्विभुज त्रिकोणाचं प्रमेय. म्हणजेच या प्रमेयावरून आपण काय शिकलोय, जर त्रिकोणाच्या दोन बाजू एकरूप असतील म्हणजे एबी आणि एसी एकरूप असतील तर त्यांच्या समोरचे कोण सुद्धा एकरूप असतात. एबीच्या समोरचा कोण आहे सी आणि एसीच्या समोरचा कोण आहे बी, म्हणजे बी आणि सी हे दोन्ही कोण सुद्धा एकरूप आहेत हेच आपण इथे सिद्ध केलंय. दोन बाजू जर त्रिकोणाच्या एकरूप असतील तर त्या बाजूंसमोरचे कोण एकरूप असतात. हेच आहे समद्विभुज त्रिकोणाचं प्रमेय. आता हेच समद्विभुज त्रिकोणाचं प्रमेय सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी इंग्रजीतून अभ्यासूया. समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय म्हणजेच आयसोस्केलस ट्रायंगल थिअरम. विधान असं दिलेलं आहे, स्टेटमेंट असं आहे, इफ टू साइड्स ऑफ अ ट्रायंगल आर कॉन्ग्रुएंट then the angles opposite to them are congruent. Here we have to prove this statement, means first half sentence we have to consider as a given and next half sentence means then statement we have to prove here. So if statement is given and then statement we have to prove. So let us draw the figure first. Here triangle ABC is a triangle in which side AB and side AC are equal length, have equal length means they are congruent. So AB and AC two sides are congruent means they have a equal length. So let us write here the if statement in given. If two sides of triangle are congruent means here in triangle ABC side AB and side AC are congruent, and here the congruent parts are shown with the identical marks in the figure also. So this is given. Now we have to prove then statement. The angles opposite to them are congruent means the angle opposite to this side AB is angle C and angle opposite to side AC is angle B. So we have to prove that this angle B and angle C are congruent. We have to prove here. So I write these two angles with three letters. Instead of angle B I write here angle ABC, congruent angle ACB. So B and C angles we have to show that they are congruent. So this is the then statement we have to prove. So let us prove this theorem. So we have to do construction here. We have to draw a angle bisector of this angle A. Means angle BAC is bisected here
and draw this ray AD, which is a bisector of this angle BAC, and this ray A intersect the side BC at point D. So this is the construction we have done here. So write the construction here. Draw the bisector of angle BAC. So this angle is bisected here, means the two equal measures angles are formed here. So angle BAD and angle CAD, these two angles are equal of measures, means they are congruent. So this is the construction here, and this ray AD intersect the side BC at point D. So this is the construction I wrote here, and also we have draw this bisector in the figure also. Now let us start the proof. We have to show that these two triangles are formed due to this bisector AD. So we have to prove that these two triangles, means triangle ABD and triangle ACD, are congruent. Here we have to prove this. So by which test these two triangles are congruent, we have to observe the figure very carefully here. Here side AB is congruent to side AC. This is given because this is a half sentence which is in the statement. So this is given. So AB is congruent to AC. Now we have done the construction here. The angle BAC is bisected by this ray AD. So angle BAD and angle CAD, these two angles are equal, means they are congruent because the construction, and the side AD is common side between the two triangles. So these two triangles are congruent by side angle side test, means SAS test. So let us prove this theorem now. In triangle ABD and triangle ACD, in triangle ABD and triangle ACD, these two triangles we have considered here, and we have to write the names of the triangles as per the one-to-one correspondence between the vertices of the two triangles. So one-to-one correspondence is ABD corresponded with ACD. So I write the names as per the correspondency. So in triangle ABD and triangle ACD, side segment AB congruent to segment AC, this is given. Angle BAD congruent angle CAD, this is the construction because this is a bisector of this angle BAC, so they have equal measures. And segment AD is congruent to segment AD, this is a common side between the two triangles. So side angle side test, side angle side. So the two triangles which we have considered here, triangle ABD congruent triangle ACD, are congruent by SAS test, side angle side test. Now here the remaining parts are also congruent. When the two triangles are congruent, the remaining parts are also congruent. So angle ABD means this angle is congruent with angle ACD. So we can write here angle ABD is congruent with angle ACD, means this angle and this angle are congruent. So this is we have to prove here. Angle ABC means angle B is congruent to angle C, we have to prove. So here angle ABD is nothing but angle ABC. So we can write, instead of ABD we can write ABC, and instead of angle ACD we can write ACB, because ABD and ABC are the same angles, only names are different. Similarly here angle ACD and angle ACB both are same, means angle is same, only names are different. Because here B dash D dash C, because points B, D, C are collinear points, so we can write ABD instead of ABD we can write ABC. Also ACD we can write ACD, ACB here. So angle ABC congruent angle ACB means these two angles are congruent. This is we have to prove, and hence the proof here. So we have proved that angle ABC is congruent to angle ACD, means these two angles are congruent. So what we learn from this theorem,
whenever the two sides of triangle are congruent, then angles opposite to them are also congruent. Means in this triangle, AB and AC two sides are congruent, means the angles opposite to these sides are also congruent. And here the angle opposite to AB is angle C and angle opposite to side AC is B. Means here angle B and angle C are also congruent. This is we have proved here. So whenever the two sides are congruent, then the angles opposite to them are also congruent. So hence the proof of isosceles triangle theorem, and this is very important theorem. तर आता आपण हेच थेरम प्रमेय आपण आता शिकलोय की त्रिकोणाच्या दोन बाजू जर एकरूप असतील तर त्यांच्या समोरचे कोन एकरूप असतात. ए बी आणि ए सी एकरूप असतील तर कोन बी आणि कोन सी सुद्धा या बाजूंसमोरचे कोन एकरूप असतात, हे आता आपण पाहिलंय. आता आपण समद्विभुज त्रिकोणाच्या प्रमेयाचा व्यत्यास पाहूया. म्हणजेच व्यत्यास म्हणजे काय आहे आपण शिकलेलो आहे पहिल्या प्रकरणामध्ये. जर तरची आदला बदल करायची, म्हणजे जरचं विधान तरला जाईल आणि तरचं विधान जरला येईल. म्हणजेच पक्ष आणि साध्य यांची आदला बदल होईल. म्हणजेच इथे याचा व्यत्यास लिहिताना तरचं विधान हे जर साठी लिहायचं आणि जरचं विधान हे तर म्हणून लिहायचं आहे. तर पाहूया आपण समद्विभुज त्रिकोणाचं प्रमेयाचा व्यत्यास म्हणजेच कॉन्व्हर्स ऑफ आयसोस्केलस ट्रायंगल थेरम आपण समजावून घेणार आहोत. याची सिद्धता आपण पाहणार नाही, फक्त ते प्रमेय आपण समजावून घेणार आहोत. पाहूया इथे. तर पाहूया आपण समद्विभुज त्रिकोणाच्या प्रमेयाचा व्यत्यास म्हणजेच कॉन्व्हर्स ऑफ एन आयसोस्केलस ट्रायंगल थेरम. आपण हे फक्त थेरम समजावून घेणार आहोत. जर त्रिकोणाचे दोन कोन एकरूप असतील तर त्या कोनांसमोरील बाजू एकरूप असतात. मगाशी आपण सिद्ध केलं होतं की दोन बाजू एकरूप असतील तर त्यांच्या समोरचे कोन एकरूप असतात. इथे जर तरच्या विधानांची आदला बदल झाली आहे. म्हणजे मगाशीच्या प्रमेयामध्ये जे जरचं विधान होतं ते तरला गेलंय आणि मगाशी जे तरचं विधान होतं ते आता जरला आलेलं आहे. म्हणजे जर त्रिकोणाचे दोन कोन एकरूप असतील तर त्या कोणासमोरच्या बाजू सुद्धा एकरूप असतात. म्हणजे उदाहरणार्थ इथे जर त्रिकोण एबीसी आपण विचारात घेतला तर या त्रिकोण एबीसी मध्ये कोन बी आणि कोन सी हे जर दोन कोन एकरूप असतील तर या कोनांसमोरच्या बाजू पण एकरूप असतात. म्हणजे कोन बीच्या समोरची बाजू आहे एसी आणि कोन सीच्या समोरची बाजू आहे एबी. म्हणजे हेच आपण जरचं विधान पक्षमध्ये लिहिलंय की त्रिकोण एबीसी मध्ये जर कोन बी आणि कोन सी एकरूप आहेत म्हणजे समान मापाचे आहेत तर त्यांच्या समोरच्या बाजू एकरूप आहेत. म्हणजे कोन बीच्या समोरची बाजू एसी आणि कोन सीच्या समोरची बाजू एबी आहे. म्हणजे एबी आणि एसी या दोन्ही बाजू एकरूप आहेत. हेच आपल्याला इथे या प्रमेयात सिद्ध करायचं आहे. म्हणजे दोन कोन एकरूप असतील तर त्यांच्या समोरच्या बाजू पण एकरूप असतात. असं हे समद्विभुज त्रिकोणाच्या प्रमेयाचा व्यत्यास विधान आहे. तर याची सिद्धता काय आपण पाहणार नाही, फक्त गुणधर्म इथे समजावून घेतला. याचा उपयोग आपल्याला उदाहरण सोडवताना करायचा आहे. Now, what is this converse of an isosceles triangle theorem? The statement of this theorem is, if two angles of a triangle are congruent, then the sides opposite to them are congruent. So, first half sentence means if statement we have considered as given and then statement we have to prove. Here, look at this figure in triangle ABC. In triangle ABC, angle B is equal to angle C, means they have equal measure, means these two angles are congruent. So I write here in given in triangle ABC angle B is equal to angle C, means these two angles are congruent. And here the side opposite to this angle B is AC and the side opposite to this angle C is AB. So we have to prove that this AB and AC are also equal. So to prove AB is equal to AC, here only we are going to learn this property. We are not solving its proof here. So only let us understand this property. So in this triangle, the two angles are congruent, means the sides opposite to them are also congruent. And here angle B and angle C are congruent, so sides opposite to these two angles are AB and AC. So AB and AC are also congruent. If the two angles are congruent, then the sides opposite to them are also congruent. So this is the converse of an isosceles triangle theorem. And we have to use this property while solving some examples in coming problem set. आपण त्रिकोणाचा आणखीन एक महत्वाचा गुणधर्म इथे अभ्यासूया. जर त्रिकोणाचे तीनही कोन एकरूप असतील तर त्याच्या तीनही बाजू एकरूप असतात आणि प्रत्येक कोनाचे माप 60 अंश असते.
हा गुणधर्म या आकृतीवरून समजावून घेऊया. इथे त्रिकोण PQR मध्ये कोन P, कोन Q आणि कोन R हे तिघांचेही माप समान आहे. म्हणजेच हे तीनही कोन एकरूप आहेत. आणि जेव्हा त्रिकोणाचे तीनही कोन एकरूप असतात तेव्हा प्रत्येकाचं माप हे 60 अंश असतं. कारण आपल्याला माहिती आहे की त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते आणि ते प्रत्येकाचं माप समान आहे. म्हणजे प्रत्येकाचं माप 60-60-60 असलं पाहिजे, कारण तरच बेरीज 180 होईल, कारण तिन्ही कोन समान आहेत. म्हणून इथे त्रिकोण PQR मध्ये तीनही कोन समान आहेत तेव्हा प्रत्येकाचं माप 60 अंश असतं. आणि जेव्हा तीनही कोन समान असतात तेव्हा त्या त्रिकोणाच्या तीनही बाजू सुद्धा समान असतात. म्हणजे PQ, QR आणि PR यांना पण मी इथे सारख्या खुणा केलेल्या आहेत. म्हणजेच या तिन्ही बाजूंची लांबी सुद्धा समान आहे. म्हणजे हाच गुणधर्म या प्रमेयामध्ये सांगितलाय. जर त्रिकोणाचे तीनही कोन एकरूप असतील तर त्या तिन्ही बाजू एकरूप असतात आणि प्रत्येक कोनाचं माप हे 60 अंश असतं जेव्हा तिन्ही कोन आणि तिन्ही बाजू एकरूप असतात. म्हणजेच या त्रिकोणाला समभुज त्रिकोण म्हणतात. ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू सारख्या असतात त्याला समभुज त्रिकोण म्हणतात. आणि समभुज त्रिकोणामध्ये प्रत्येक कोन हा 60 अंश मापाचा असतो. म्हणजे तीनही बाजू सारख्या असतात आणि तीनही कोन सारखे असतात. असा जो त्रिकोण असतो त्यालाच आपण समभुज त्रिकोण म्हणून ओळखतो. नाउ दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट प्रॉपर्टी ऑफ ट्रायंगल. इफ 3 angles of a triangle are congruent, then its 3 sides are also congruent and measure of each angle is 60 degree. Now consider this figure triangle PQR. Now in triangle PQR, here angle P, angle Q and angle R have an equal measure, means they are congruent. So angle P is equal to angle Q is equal to angle R, and we know that the sum of all angles of triangle is 180 degree. And here each angle have an equal measure, means each angle must be of 60 degree. So this is 60, this 60 and this 60 becomes sum of all these three angles is 180. 60 plus 60 plus 60, that is 180. So whenever the three angles of triangle are congruent, then the three sides are also congruent. So side PQ, side QR and side PR, these three sides are also congruent. And each angle of this triangle have a measure 60 degree. So this is the property. It means that in this triangle the three angles are congruent. It means the three sides are also congruent, and such a triangle is called as an equilateral triangle. So in equilateral triangle all sides are congruent and all angles are also congruent, and measure of each angle is of 60 degree. So this is the property. So this is the property of an equilateral triangle. Means in equilateral triangle all the three angles are congruent and all the three sides are also congruent, and measure of each angle of an equilateral triangle is of 60 degree. आता आपण 30-60-90 त्रिकोणाचा गुणधर्म पाहूया. त्याला 30-60-90 त्रिकोणाचे प्रमेय असं सुद्धा म्हणतात. 30-60-90 त्रिकोणाच्या प्रमेयाचं विधान असं आहे, जेव्हा एका त्रिकोणामध्ये 3 कोन असे दिलेले असतात, 30-60-90 अशी कोनांची मापे असणारा त्रिकोण असतो, तेव्हा 30 अंश कोनासमोरची बाजू ही कर्णाच्या निम्मी असते आणि 60 अंश कोनासमोरची बाजू ही कर्णाच्या √3/2 पट असते. असं विधान आहे. ते आपण या आकृतीवरून समजावून घेऊया. इथे त्रिकोण PQR या त्रिकोणामध्ये कोन P चं माप 30 आहे, कोन R चं माप 60 अंश आहे, कोन Q 90 आहे. म्हणजे 30-60-90 असा हा त्रिकोण PRQ आपल्याला दिलेला आहे. कोन Q जवळ काटकोन झालेला आहे, म्हणजेच PR हा कर्ण आहे. काटकोनाच्या समोरच्या बाजूला आपण कर्ण म्हणतो काटकोन त्रिकोणामध्ये, म्हणजे इथे PR हा कर्ण आहे. आणि 30 अंश कोनासमोरची बाजू आहे QR आणि 60 अंश कोनासमोरची बाजू आहे PQ. मग या प्रमेयाच्या विधानानुसार 30 अंशासमोरची जी बाजू आहे, म्हणजेच इथे 30 अंशासमोरची बाजू आहे QR, ही कर्णाच्या निम्मी असते. म्हणजे कर्ण PR आहे त्याच्या बरोबर निम्मी बाजू ही QR आहे. म्हणजे कर्ण जर 10 सेंटीमीटर असेल तर QR हा 5 सेंटीमीटर असेल, किंवा कर्ण जर 18 असेल तर QR हा 9 असेल, किंवा QR जर 4 असेल तर कर्ण हा दुप्पट असेल, 8 असेल. कारण कर्णाच्या निम्मा हा QR असणार आहे. 30 अंश कोनासमोरची बाजू ही कर्णाच्या निम्मी असते. आणि 60 अंश कोनासमोरची जी बाजू आहे PQ ती कर्णाच्या √3/2 पट आहे. म्हणजेच PQ काढताना
कर्णाला √3/2 ने गुणायचं आहे, तेव्हा आपल्याला ही 60 अंशासमोरची बाजू PQ मिळेल. म्हणजेच आपण सूत्र यावरून आपण असं पाहूया आकृतीत पाहून. म्हणजेच आपण असं सूत्र लिहू शकतो आत्ताच्या आकृतीवरून. त्रिकोण PQR मध्ये आपण पाहिलं की कोण PQR 90 आहे, कोण P 30 होता आणि कोण R 60 आहे. तर 30 अंश कोनासमोरची बाजू होती QR, कारण P जवळ 30 आहे म्हणजे समोरची बाजू येणार आहे QR, आणि 30 अंशासमोरची बाजू ही कर्णाच्या निम्मी असते, म्हणजेच 1/2 गुणिले कर्ण असं आपल्याला सूत्र सांगता येईल. आणि ते कर्ण आकृतीत PR होता, म्हणजे QR बरोबर 1/2 गुणिले PR आपल्याला म्हणता येईल. तसंच 60 अंश कोनासमोरची बाजू आहे PQ, कारण R जवळ 60 अंश मापाचा कोन झालाय, म्हणजेच R च्या समोरची बाजू असणार आहे PQ, आणि ती 60 अंशासमोरची बाजू PQ कर्णाच्या √3/2 पट असते, म्हणजे कर्णाला √3/2 ने गुणायचं आहे. म्हणून आपण लिहिलंय √3/2 गुणिले कर्ण असं सूत्र लिहिलंय. आणि PQ बरोबर √3/2 तसंच आहे, कर्ण आकृतीत PR होता, म्हणून सूत्र तयार झालं PQ बरोबर √3/2 गुणिले PR. तेव्हा ही दोन सूत्र आपल्याला इथे महत्वाची आहेत, ही लक्षात ठेवायची आहेत. आणि इयत्ता 10वीच्या दृष्टीने सुद्धा हे 30-60-90 त्रिकोणाचं प्रमेय अतिशय महत्वाचं आहे. 30 अंश कोनासमोरची बाजूचं सूत्र आहे 1/2 गुणिले कर्ण, आणि 60 अंश कोनासमोरच्या बाजूचं सूत्र आहे √3/2 गुणिले कर्ण. ही दोन सूत्र आपल्याला लक्षात ठेवायचे, त्यावर आधारित काही उदाहरणं सोडवायची आहेत. आता हाच 30-60-90 त्रिकोणाचा गुणधर्म आपण सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासूया. Property of 30-60-90 triangle. This property is also known as theorem of 30-60-90 triangle. So, statement of this theorem is, in 30-60-90 triangle, the side opposite to 30-degree angle is half of the hypotenuse, and the side opposite to 60-degree angle is √3/2 times the hypotenuse. So, this is the statement of this 30-60-90 triangle theorem. Now look at the figure. In triangle PQR, here angle Q is of 90 degree, angle P is 30 degree, and angle R is of 60 degree. So this is 30-60-90 triangle. Now in this triangle, angle Q is 90 degree, means the side opposite to 90 degree is called as hypotenuse. So here side PR is the hypotenuse, and here the side opposite to 30 degree is QR, and side opposite to 60 degree is PQ. Now here this theorem tells us the side opposite to 30 degree is QR, and it is half of the hypotenuse. So QR is half of PR, because PR is hypotenuse and QR is the side opposite to 30 degree angle. So side opposite to 30 degree angle is half of the hypotenuse, means QR is half of PR. Means, for example, if PR is 10 centimeter, then QR is 5 centimeter. It is half of 10, that is 5. So QR is 5 centimeter. If PR is 18 centimeter, then QR will be 9 centimeter. Half of 18 is 9. So if PR is 18, QR is 9. Or vice versa also we can here observe that if QR is 4, then PR will be 8. Means hypotenuse is 2 times the side opposite to 30 degree angle. So in this way we have learned that the side opposite to 30 degree is half of the hypotenuse in 30-60-90 triangle. And also the side opposite to 60 degree angle is √3/2 times the hypotenuse. It means here the side opposite to 60 degree is PQ, and this is √3/2 times the hypotenuse, means PQ is equal to √3/2 into PR. This is the formula. So we can write the formula of 30 degree, side opposite to 30 degree and side opposite to 60 degree as follows. So from the figure we can write the formula as the side opposite to 30 degree angle is QR, and it is half of the hypotenuse, means half into hypotenuse. So this is the very important formula. The side opposite to 30 degree angle is equal to 1/2 into hypotenuse, and in the figure the side opposite to 30 degree is QR and hypotenuse is PR, so QR is equal to 1/2 into PR. Similarly here the side opposite to 60 degree angle is PQ in the figure, and that is √3/2 times the hypotenuse,
means this is the formula of side opposite to 60 degree angle is equal to √3/2 into hypotenuse, and here hypotenuse is PR, so I write here PR, and the side opposite to 60 degree is PQ, so PQ is equal to √3/2 into PR. So these two formulae are very important. The side opposite to 30 degree angle is 1/2 into hypotenuse, and side opposite to 60 degree angle is √3/2 into hypotenuse. So these two formulae are very important for 9th standard and 10th standard. आता आपण असाच एक गुणधर्म पाहणार आहोत, 45-45-90 त्रिकोणाचा गुणधर्म. यालाच 45-45-90 त्रिकोणाचे प्रमेय असंही म्हणतात. प्रमेयाचं विधान असं आहे की जर एका त्रिकोणातील कोन 45-45-90 असे असतील, म्हणजेच 45-45-90 चा जर त्रिकोण असेल तर 45 अंश कोनासमोरची बाजू ही कर्णाच्या 1/√2 पट असते. म्हणजे कर्णाला 1/√2 ने गुणलं की 45 अंश कोनासमोरची बाजू आपल्याला मिळते. म्हणून आपण या आकृतीवरून समजावून घेऊया हा गुणधर्म. त्रिकोण LMN मध्ये कोन L 45 आहे, कोन N 45 आहे आणि कोन M 90 आहे. म्हणजे 45-45-90 असा हा त्रिकोण दिलेला आहे. मग M जवळ काटकोन आहे, म्हणजेच LN हा झाला कर्ण, कारण काटकोनाच्या समोरची बाजू कर्ण असते. मग LN कर्ण आहे. मग आता 45 अंश कोनासमोरच्या बाजू आहेत LM आणि MN, आणि ते दोन कोन सारखे आहेत. आपण समद्विभुज त्रिकोणाचा प्रमेय अभ्यासलेला आहे. जेव्हा त्रिकोणामध्ये दोन कोन एकरूप असतात तेव्हा त्यांच्या समोरच्या बाजू पण एकरूप असतात. त्यानुसार LM आणि MN सुद्धा एकरूप आहेत, कारण हे L आणि N कोन 45 आहेत प्रत्येकी, म्हणजे एकरूप आहेत. म्हणजे त्यांच्या समोरच्या बाजू सुद्धा एकरूप आहेत. म्हणजेच 45 अंश कोनासमोरच्या बाजू आहेत LM आणि MN, त्या दोन्ही पण एकरूप आहेत. म्हणून मी यांना सारखी खूण केलेली आहे. मग इथे 45 अंश कोनासमोरची बाजू ही कर्णाच्या 1/√2 पट आहे. म्हणजेच इथे LM पण 45 अंशासमोरची बाजू आहे आणि या 45 अंश समोरची बाजू MN आहे. म्हणजे या दोन्हीसाठी मी एकच सूत्र इथे लिहू शकतो. 45 अंश कोनासमोरची बाजू बरोबर 1/√2 गुणिले कर्ण असं सूत्र आहे. मग इथे 45 अंश कोनासमोरची बाजू आहे LM आणि MN बरोबर 1/√2 गुणिले कर्ण आहे LN. म्हणून आपण इथे सूत्र हे लिहिलेलं आहे. 45 अंश कोनासमोरची बाजू ही 1/√2 गुणिले कर्ण आहे. आता हाच गुणधर्म आपण सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासूया. प्रॉपर्टी ऑफ 45 डिग्री 45 डिग्री 90 डिग्री ट्रायंगल, and this property is also known as theorem of 45 degree 45 degree 90 degree triangle. So in this figure, in triangle LMN, here angle L is 45 degree, angle N is 45 degree, and angle M is 90 degree. So this triangle is 45 45 90 triangle, and here angle M is 90 degree. So side opposite to 90 degree in this triangle is called as hypotenuse. So here Ln is the hypotenuse of this triangle, and here the two angles of this triangle are congruent, each have a measure 45 degree, and we know the isosceles triangle theorem. If the two angles are congruent, then the side opposite to them are also congruent. So LM and MN, these two sides are also congruent because the two angles are congruent and these are the sides opposite to these congruent angles. So LM and MN both are congruent here by isosceles triangle theorem. And here the side opposite to 45 degree is 1/√2 times the hypotenuse. This is the statement of this theorem. So I write the formula, and from the figure I will write the side opposite to 45 degree angle as here in triangle LMN. From the figure I write here angle M is 90, angle L is equal to angle N is equal to 45 degree, and then the side opposite to 45 degree angle is 1/√2 times the hypotenuse. So this is the statement of this 45 45 90 triangle theorem, and the formula is the side opposite to 45 degree angle is equal to 1/√2 into hypotenuse. This is the formula, and now put the names here. So side opposite to 45 degree are LM and MN, both are the sides opposite to 45 degree. So LM is equal to MN is equal to 1/√2 into hypotenuse is Ln here. So this is the formula, and this is very important theorem for 9th and 10th standard. आता आपण अजून एक महत्त्वाचा गुणधर्म अभ्यासूया. काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेल्या मध्यगेची लांबी ही कर्णाच्या निम्मी असते. हे अतिशय महत्त्वाचं प्रमेय आहे.
आकृतीवरून आपण हे समजावून घेऊया. इथे त्रिकोण एबीसी मध्ये कोन बी काटकोन आहे, म्हणजेच हा काटकोन त्रिकोण आहे आणि या काटकोन त्रिकोणात बी जवळ काटकोन आहे, म्हणजे एसी हा कर्ण आहे आणि बीडी ही या कर्णावर काढलेली मध्यगा आहे. मध्यगा म्हणजे काय आपल्याला माहिती आहे की त्रिकोणाचा शिरोबिंदू आणि त्याच्या समोरील बाजूचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड म्हणजे मध्यगा आहे. म्हणजे इथे बिंदू डी हा एसी चा मध्य आहे, मध्यबिंदू आहे, म्हणजेच एडी आणि डीसी हे समान मापाचे आहेत म्हणून मी यांना सारख्या खुणा इथे केलेल्या आहेत, कारण डी हा एसी चा मध्यबिंदू आहे. म्हणजेच बीडी ही कर्णावर काढलेली मध्यगा आहे, कारण एसी हा कर्ण आहे, डी हा कर्णाचा मध्यबिंदू आहे, म्हणजेच बी शिरोबिंदू जर डी शी जोडला तर बीडी ही मध्यगा होईल. म्हणजेच इथे बीडी ही कर्णावर काढलेली मध्यगा आहे आणि हाच गुणधर्म इथे आपण शिकतोय की या बीडी ची लांबी कर्णाच्या निम्मी असते, कारण बीडी ही मध्यगा आहे आणि कर्णावर काढलेली मध्यगा ही कर्णाच्या निम्मी असते. म्हणजेच कर्ण जर 10 असेल तर बीडी ची लांबी 5 असेल, किंवा बीडी ची लांबी जर 8 असेल तर कर्ण 16 असेल. तर तेच आपण या प्रमेयामध्ये शिकतोय. त्यावरून आपण इथे सूत्र लिहिलंय. त्रिकोण एबीसी मध्ये कोन एबीसी बरोबर 90 आहे आणि रेख बीडी ही कर्णावर काढलेली मध्यगा आहे आणि मग सूत्र आपण लिहिलं यावरून की बीडी बरोबर कर्णाच्या निम्मे, म्हणजेच कर्णाला 2 ने भागायचं, एसी छेद 2, किंवा हे सूत्र असं लिहू शकतो बीडी बरोबर 1/2 गुणिले कर्ण, म्हणजेच 1/2 गुणिले एसी. म्हणजेच काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेली मध्यगा ही कर्णाच्या निम्मी असते. हेच प्रमेय आपण इथे या पद्धतीने सूत्रात लिहिलंय. मध्यगा बरोबर कर्ण छेद 2, म्हणजेच कर्णाच्या निम्मी मध्यगा असते. आता हाच गुणधर्म सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी पाहूया. In a right angled triangle, the length of the median of the hypotenuse is half of the length of the hypotenuse. So look at this figure. In triangle ABC, angle B is of 90 degree. So AC is the hypotenuse. And here segment BD is the median drawn on this hypotenuse AC. Here D is a midpoint of the hypotenuse AC. So AD and DC are congruent. So I have shown these identical marks here. So D is a midpoint of AC and segment BD is the median. So we know that the definition of median is, so the vertex and the midpoint of its opposite side, if we join these 2 points we get the median. So the definition of median is the segment joining the vertex and the midpoint of its opposite side is called as median. So here segment BD is a median on this hypotenuse AC. So I write here in triangle ABC, angle ABC is of 90 degree and segment BD is a median drawn on this hypotenuse, and here this property says that the length BD is half of AC, means median is half of the hypotenuse. So this is the formula, median is equal to hypotenuse upon 2, and from the figure we can write BD is equal to half of AC, means AC upon 2, or we can also write BD is equal to 1/2 into AC. So for example here, if the hypotenuse have a length 10 centimeter, then BD is equal to 5 centimeter. So half of 10 is 5. So if AC is 10, BD is 5. Or if we take the length of BD is 8 centimeter, then length AC will be 16 centimeter. That is 2 times this median. So if AC is 18, this is 9. If this is 8, AC will be 16. So median is equal to half of the hypotenuse. This is the formula. So in right angle triangle, the length of the median of the hypotenuse is half of the hypotenuse.